दिवाळी फराळाच्या ताटातील पहिली उचलली जाते ती चकली। ही चकली बघा, मी तेलामध्ये अशी दाबते तरी सुद्धा ती पुन्हा वर तरंगून येते। याचाच अर्थ ही चकली अजिबात तेलकट झालेली नाहीये, तसेच हलकी आणि पोकळ तयार झाली आहे। ही चकली मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते, म्हणजे या चकलीचा सहज असा चुरा होतो, म्हणजे ही अशी खुसखुशीत चकली तयार झाली आहे। अशा या इतक्या खुसखुशीत, हलक्या, पोकळ आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या चकल्यांची साधी सोपी अचूक पद्धत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। सर्वप्रथम आपण इथे चकलीची भाजणी घेतली आहे आणि ही मी अगदी अशी बारीक दळून आणलेली आहे। ही भाजणी कशी तयार करायची याचा व्हिडिओ मी तुम्हाला आधीच दाखवला होता, पण जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर मात्र व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते। आता आपण उकड कशी घ्यायची ते पाहूया। उकड घेण्यासाठी आपण जेवढे आपली चकलीची भाजणी असेल तेवढे कपच पाणी घ्यायचं, फक्त प्रत्येक वेळी पाऊण कप इतकंच पाणी घ्यायचं आहे। आता 3 चमचे एव्हरेस्ट कंपनीचं लाल तिखट घालणार आहोत। आता हळद मात्र पाव चमचा घालायचा आहे। आता यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे, त्यानंतर यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे। तो ओवा मी एक मोठा चमचा भरून हातावर चोळून आपण घालणार आहे, म्हणजे ओव्याचा स्वाद या चकलीमध्ये अगदी छान उतरतो। आता 3 चमचे हे पांढरे तीळ घालायचे आहेत, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे। हे चांगलं उकळी येईपर्यंत मिक्स करायचं आहे। आता पाण्याला चांगली उकळी आली की मग हे चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे हे मसाले हे असे व्यवस्थित मिसळले जातात। यामध्ये 1 चमचा तेल घालून मिक्स करून घेऊ। आता मी गॅस बंद केलेला आहे। बंद गॅस केल्यानंतर 1-2 वाफा निघून गेल्या की हे आपल्याला चकलीचं भाजणीचं पीठ यामध्ये घालायचं आहे। आता मी हे चांगलं असं पीठ आणि पाणी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। आपल्याला मोदकाच्या उकडीसारखी अगदी मऊसूत उकड नको आहे, त्यामुळे हे प्रमाण अगदी बरोबर आहे। आता झाकण ठेवून 5 मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं आहे। गॅस बंदच होता जेव्हा आपण झाकण ठेवलं होतं। त्यानंतर हे पीठ एका मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतलं। साधारण हात लावणे इतपत हे पीठ कोमट झाल्यानंतर मळायला घ्यायचं आहे। जर अगदीच तुम्हाला कोरडं वाटत असेल किंवा हाताला जर चटका लागत असेल तर थोडं असं पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि मग हे पीठ मळून घ्यायचं आहे। पीठ फक्त चांगलं असं आपल्याला मळून घ्यायचं आहे। बघा, हे पीठ मी अगदी मस्त मळून घेतलेलं आहे आणि आपलं भाकरीचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, कारण अगदी सैल पीठ भिजवलं तर चकलीला काटा अगदी चांगला येत नाही, चकली तेलकट सुद्धा होते। आता शिल्लक राहिलेलं पीठ हे आपण झाकून ठेवायचं, नाहीतर ते पीठ कोरडं होतं। आता या साच्याला थोडंसं मी आतल्या बाजूने तेल लावून घेतलं। आता ह्यामध्ये तयार केलेलं पीठ अगदी व्यवस्थित दाबून घट्ट भरायचं आहे। कुठेही हवेची पोकळी शिल्लक राहू द्यायची नाहीये, कारण जर पोकळी राहिली तर चकली मात्र पाडताना तुटू शकते। आता आपण चकली कशी पाडायची ते पाहूयात। चकली पाडताना हे बघा, सुरुवातीचा विडा असा अगदी लहान करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून चकली दिसायला अगदी छान अशी आकर्षण दिसते। मधला भाग जर खूप मोठा ठेवला तर मात्र चकली दिसायला अजिबात छान दिसत नाही। ही चकली बघा सहजपणे आपली पाडून झालेली आहे, ते ही चकली पाडताना अजिबात तुटलेली नाहीये। याचाच अर्थ आपली उकडही अगदी बरोबर झालेली आहे आणि पीठही आपलं व्यवस्थित झालेलं आहे। दुसरी सुद्धा चकली बघा अगदी व्यवस्थित पडली गेलेली आहे। आता हे चमच्याच्या साहाय्याने हे चकल्या तेलामध्ये सोडणं अगदी सहज सोपं होतं। सुरुवातीचा 1 मिनिटभर चकलीला अजिबात झारा लावायचा नाही, कारण त्या खूप नाजूक असतात। थोड्याशा ते तेलामध्ये सेटल झाल्या की मग आपल्याला या अशा उलटपालट करून घ्यायच्या आहेत। आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला मी तेल चांगलं गरम करून घेतलं होतं। गॅसची आच अगदी मध्यम ठेवलेली आहे, फार मोठा गॅस ठेवायचा नाही किंवा फार लहान गॅस ठेवायचा नाहीये, मध्यम आचेवरती असं हे मध्ये मध्ये उलटपालट करून आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे। जर आपण गॅसची आच लहान ठेवली आणि चकली तळली तर मात्र चकल्या तेलकट होतात, आणि जर मोठ्या आचेवर तळली तर चकली मात्र रंग बदलते आणि आतून व्यवस्थित तळली जात नाही। ही चकली बघा तेलामध्ये मी दाबते तरी सुद्धा ती पुन्हा वर तरंगून वर येते। बघा अगदी व्यवस्थित छान अशा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत। याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा चकल्या तयार करून घेतल्या। सगळ्या चकल्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत। ही चकली बघा मी तुम्हाला तोडून दाखवते आहे। सहज असा हाताने याचा चुरा होतो, इतकी ही आपली चकली अशी खुसखुशीत तयार झाली आहे। तुम्ही सुद्धा या पद्धतीने चकल्या बनवून पहा। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स मधून नक्कीच कळवा। तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा। तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल
तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला बेल आयकॉन प्रेस करा आणि पुन्हा लवकरच भेटू अशाच एका नवीन रेसिपीज सोबत.